सावंतवाडी येथील जनरल जगन्नाथराव भोसले शुभ उद्यानमधील खेळणी धोकादायक बनली आहेत। घसरगुंड्या नादुरुस्त होत चालल्या असून नगर परिषदेचं याकडे दुर्लक्ष झालंय। यामुळे लहान मुलांना धोका निर्माण झाल्याचा आरोप नगरसेवक देव्या सूर्यजींनी केलाय। सावंतवाडी नगरपंचायतच्या या शिव उद्यानमधील जी खेळणी आहेत ही पूर्णपणे धोकादायक बनलेली आहेत। तर नगरपंचायतचा पूर्णपणे यावर दुर्लक्ष झालेला दिसण्यात येतो आहे। गेली कित्येक वर्ष जे घसरगुंड्या आहेत तर त्या घसरगुंड्यांवरती जी लहान मुलं खेळत आहेत आणि त्या खेळताना त्यांच्या पूर्णपणे जीवितास धोका आहे। तर पूर्णपणे जी घसरगुंडीची जी व्यवस्था आहे ती पूर्णपणे ढासळलेली आहे। पूर्णपणे त्यांच्या त्या फायबरला पूर्णपणे क्रॅक केलेले आहेत आणि ते क्रॅक लागून कुठेतरी त्या लहान मुलांना इजा होण्याची शक्यता आहे आणि 100% त्याचा इजा होणारच आहे। त्यामुळे नगरपंचायतने या तातडीने पूर्ण जे घसरगुंड्या आहेत त्या पूर्ण नवीन बदलाव्यात। कारण जसं जखमेवर पॅच मारतात त्याप्रमाणे त्या ठिकाणी त्यांनी पॅच मारून इतकी वर्ष हे घसरगुंड्या चालवलेल्या आहेत त्या पूर्णपणे बंद व्हाव्यात आणि बदलून त्या नवीन करण्यात याव्यात। त्याचप्रमाणे जी ही ओपन जिम आहे तर ह्या ओपन जिमची जी इन्स्ट्रुमेंट आहे ही पूर्णपणे खराब झालेली आहे। या ठिकाणी जे मॉर्निंग वॉकसाठी आणि जे सकाळचे जे व्यायाम करण्यासाठी जे ज्येष्ठ नागरिक म्हणा त्याचप्रमाणे जे आपले युवक येतात तर त्यांना या ठिकाणी या मोडकळीस आलेल्या सर्व इन्स्ट्रुमेंटचा सामना करावा लागतो। तर त्यांनी 6 महिन्यापूर्वी एक लेखी पत्र आपल्या उद्यान अधिकारी यांच्याकडे दिलं होतं व त्याच्यावर पूर्णपणे त्यांनी दुर्लक्ष केला गेलेला आहे आणि कोणत्याही प्रकारचा मेंटेनन्स या ठिकाणच्या नॉर्म्सचा होत नाहीये। तर ज्या आपल्या कुठच्या स्कीममधून ज्या आलेल्या असतात तर त्याचं कुठेतरी सांभाळ करणं हे नगरपंचायतचं कर्तव्य आहे आणि जे आपले नगरपंचायतचे जे अधिकारी आहेत त्यांनी ह्या पूर्णपणे इन्स्ट्रुमेंटचा देखभाल केली पाहिजे त्या जेणेकरून पुढे नागरिकांना त्याचा कुठेतरी उपयोग व्हावा यासाठी त्याचा पूर्णपणे सांभाळ करावा अशी त्यांना विनंती आहे। आणि ज्या प्रकारे इन्स्ट्रुमेंट खराब झालेले आहे या तातडीने त्यांनी बदलाव्यात। न बदलल्यास यापुढे आंदोलनात्मक भूमिका घेण्यात येईल।